गोकुळ सोबत गोकुल। ही आघाडी केवळ भारतीय जनता पार्टी जिंकेल इतपत मर्यादित विषयाची नाही, तर ही निवडणूक संपूर्ण राष्ट्राला जिंकवणारी निवडणूक आहे। म्हणून आपण सगळ्यांनी या निवडणुकीकडे एका वेगळ्या अर्थाने बघितलं पाहिजे। आज आपण प्रचाराच्या अंतिम चरणामध्ये आहोत, शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आणि दस्तूरकृत राजसाहेब ठाकरे या सभेला संबोधित करण्यासाठी इथे उपस्थित राहणार आहेत। त्यामुळे आमच्या प्रत्येक सभेपेक्षा वेगळेपणा या इथल्या श्रोत्यांमध्ये आज दिसून येतोय। या सभेमध्ये आमच्या कार्यकर्त्यांबरोबर, आमच्या पदाधिकाऱ्यांबरोबर समाजातील अनेक बुद्धिजीवी वर्ग, प्रज्ञावंत या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणूनच तुमच्याशी थोडासा संवाद साधण्याचा माझा हा प्रयत्न राहील। गेल्या 10 वर्षामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सरकारने भारताची प्रतिमा उंचावण्यासाठी देशभरात जे काही प्रयत्न चालविलेले आहेत, या सगळ्याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे। गेल्या 10 वर्षामध्ये आपला भारत देश हा जागतिक पातळीवर या देशाची प्रतिमा इतकी उज्ज्वल करण्यामध्ये चांगलं यश या सरकारला प्राप्त झालेलं आहे आणि म्हणूनच मोदीजींनी या सगळ्या दरम्यानच्या कालावधीमध्ये जनतेसाठी घेतलेले निर्णय असतील, राबवलेल्या योजना असतील आणि अनेक पुढच्या काळावर दूरगामी परिणाम करणारे अनेक विषय असतील, या सगळ्यांचा या जनतेच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे आणि म्हणूनच मोदीजींच्या या विकसित भारत संकल्पनेच्या मागची भूमिका थोडीशी बघितली पाहिजे। सन्माननीय मोदीजींनी ज्या काही योजना राबवल्या, त्या योजना आपल्याला वरवर दिसतात तेवढ्या छोट्या नाही आहेत, तर त्या प्रत्येक योजनेची व्याप्ती एका वेगळ्या अंगाने आहे आणि मला असं वाटतं की आपण सगळे समाजातले प्रज्ञावंत आहात, त्यामुळे या आवाक्याकडे, या व्याप्तीकडे एका वेगळ्या नजरेने बघितलं पाहिजे आणि आपण मतदानाकडे वळलं पाहिजे। ग्रामीण भागामध्ये आरोग्य व्यवस्थेचं एक चांगलं जाळं, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर खाजगी माध्यमातून उभं राहील। म्हणजे ज्या लोकांना 5 लाख विम्याचा 5 लाख रुपयाचा विमा आहे, ते लोक आपल्या आजारपणावर उपचार करून घेण्यामध्ये कोणती कुचराई करणार नाहीत, तर ते लोक उपचाराला जातील आणि ते खेडोपाडच्या साध्या नर्सिंग होम मध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्याचे होतील, चांगले डॉक्टर्स येतील आणि त्या डॉक्टर्सना या सगळ्या विम्याच्या मार्फतनं आपले सगळे नर्सिंग होम चांगल्या पद्धतीने चालण्याची एक हमी मिळेल, असाही एक विचार त्यामध्ये आहे। त्याजोगे संपूर्ण ग्रामीण कोत्या बुद्धीचा, संकुचित मनोवृत्तीचा आणि कुपमंडूक मनोवृत्तीचा विरोधी पक्ष आपल्याला लाभलेला आहे। त्यामुळे या लोकांचे विचार मोदीजींच्या विचाराशी कधीच जुळणार नाहीत, ते लाखो कोसो त्यापासून दूर राहणार। म्हणून सगळ्या बुद्धिजीवी वर्गाने मोदीजींच्या या अनेक योजनांचा विचार करणं गरजेचं आहे। आधार कार्ड लिंकिंग असेल, युवकांसाठी केलेलं डिजिटलायझेशन असेल, महिलांसाठी ज्या योजना असतील, अशा अनेक योजनांच्या मागे मी जसं सांगितलं तसं वेगवेगळी अंग आहेत आणि यासाठी सगळ्या मतदारांनी आपण चांगला विचार करून सन्माननीय राणे साहेबांनी या निवडणुकीमध्ये 400 पारच्या संख्येमध्ये आपले एक खासदार निवडून घेण्याची गरज आहे। सन्माननीय राणे साहेबांबद्दल फार काही सांगण्याची गरज नाही। 1990 पासून गेली 35 वर्ष, 34-35 वर्ष सलगपणे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांना जी पदं मिळाली, जे मंत्री म्हणून सहभागी झालो होतो आणि त्या सगळ्या 139 रील्स मी बघितल्या आणि त्यामध्ये एकच लक्षात आलं की आजच्या युवकाला जो विकसित सिंधुदुर्ग दिसतोय, विकसित कोकण दिसतोय, होऊ घातलेला विकास दिसतोय आणि त्यांना अपेक्षित असणारा विकास दिसतोय, या सगळ्या मागे मोदीजी आहेत, या सगळ्या मागे भारतीय जनता पार्टी आहे, या सगळ्यामध्ये राणे साहेब आहेत, असंच प्रत्येक रील मधनं व्यतीत होतं। त्यामुळे एक आत्मविश्वास कालपासून वाढला, दुणावला। मतदारसंघातून 2.5 लाख मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास आहे। पुन्हा एकदा मी राणे साहेबांना यासाठी शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या मंडळींना एक छोटीशी विनंती व आवाहन करणार आहे की यावेळी मतदानाची संख्या, मतदानाची आकडेवारी वाढण्याचा आग्रह आपापल्या मित्रपरिवारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या आस्थापनातल्या सहकाऱ्यांसमोर करायचा आहे। असं केलं तर साधारणतः 1.5 ते 2 लाख लोकांना आपण मतदानासाठी प्रवृत्त करू, जो त्यातला 5-50 हजार मतदार मतदानासाठी जाणार नसतात। त्यामुळे एक मोठं मतदानाचं, चांगलं मतदान करून घेण्याचं पवित्र कार्य आपल्या हातून घडेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।